हाय फ्रेंड्स, माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रमैत्रिणींनो, आज आपण केजुबाई उद्यान आणि बोट क्लब येथे जाणार आहोत. तर हे गार्डन आणि बोट क्लब थेरगावमध्ये अगदी बिर्ला हॉस्पिटलच्या बॅक साईडला आहे. तर मित्रमैत्रिणींनो, नक्की तिथे या आणि एन्जॉय करा. आणि आज मला सांगावंसं वाटेल की आज आपण एकाच ठिकाणी चाललो आहे, पण याचे आपण 2 पार्टमध्ये व्लॉग बनवतो आहे. सो नेक्स्ट पार्ट देखील लवकरच येईल आणि तुम्ही तो देखील पहा आणि हा देखील पहा. तर आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.